आज मी बनवणार आहे मेथकूट, जे की शुभ कार्यासाठी वापरलं जातं. तर आज सर्वप्रथम मेथकूट कसं बनवायचं मी ते सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हरभऱ्याची डाळ, थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी मसुरीची डाळ. साधारणतः मी हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे, मुगाची डाळ 1 चमचा घेतलेली आहे, मसुरीची डाळ 1 चमचा, उडदाची डाळ 1 चमचा, मटकीची डाळ 2 चमचे, ओवा, जिरे, धने, लवंग, दालचिनी, थोडीशी 2 चमचे तांदूळ, त्याचप्रमाणे जायफळ, त्याचप्रमाणे 1-2 चमचे मेथ्या, त्याचप्रमाणे हिंग, मिरे पावडर, लाल तिखट. खरं तर ह्यामध्ये आपण लाल मिरच्या टाकल्या तरी चालतं, पण मी लाल तिखट घेतलेलं आहे. हळकुंडच्याऐवजी डायरेक्ट मी हळदच घेतलेली आहे. तर 1 चमचा हळद, थोडीशी लाल तिखट, मीठ, हे सर्व साहित्य घ्यायचं. आता हे आपण कढईमध्ये सर्व भाजून घेऊया. मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये धने, जिरे हे भाजून घेतलेलं आहे. बाकीचं सामान आपण आता भाजून घेऊयात. त्यात जे आहेत ते सर्व एकत्र टाकून मी भाजत आहे. पण हे जास्त काळे होईपर्यंत भाजायचं नाही, कारण मेथकूटचा पण कलर काळा येतो. तर थोडीशी गरम करून घ्यायची, ज्याच्यामुळे मेथकूटचा कलर छान दिसतो आणि खमंगी लागते. त्याप्रमाणे आता हे गरम करून झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आपण हे मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊयात. हळद टाकून घेऊयात, त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात, त्याचप्रमाणे हिंग टाकून घेऊयात, त्याचप्रमाणे मिरे पावडर टाकून घेऊयात आणि थोडंसं अर्धा चमचा, साधारणतः 2 मिरच्याचं जेवढी पूड होईल तेवढी आपण त्यामध्ये तिखट टाकून घेऊयात. आणि आता हे आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर हे तयार झालं प्रथिनेयुक्त मेथकूट. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.